my dear students, welcome to this video lecture. Today here in this video lecture we are going to learn our new poem, that is 1.3. The title of the poem is Basketful of Moonlight. काय आहे पोएमचं टायटल? Basketful of Moonlight. सांगा परत एकदा काय आहे? Basketful of Moonlight. Yesterday in previous lecture we have seen chit chat and warming up of this poem. या पोएमचे chit chat warming up आपण पाहिली. We have discussed something about that. आपण त्याच्याबद्दल डिस्कशन सुद्धा केलेलं आहे. Now here in this video lecture we will study and we will understand the exact meaning of the poem and we will see each stanza and definitely we will get some message from the poem. पण आपल्याला त्या पोएमचं सगळं काही समजून घ्यायचं आहे. Now today here in this video we will do it. आपण ह्याच्या लेक्चर मध्ये सगळं करणार आहोत. बघूया पेज नंबर 18. टेक आउट पेज नंबर 18. सगळ्यांनी पेज नंबर 18 काढायचा आहे. सगळ्यांनी काढलं? ओके फाइन, व्हेरी वेल देन लेट्स बिगिन टू द पोएम विदाउट वेस्टिंग एनी टाइम. लेट्स स्टार्ट. चला सुरुवात करूया. थोडासा वेळ न घालता. काय आहे टायटल? पहिल्यांदा आपण टायटल बघूया. व्हॉट इज द टायटल? बास्केटफुल ऑफ मूनलाइट. बास्केट म्हणजे टोपली, बास्केटफुल म्हणजे टोपली भरून, बास्केटफुल ऑफ मूनलाइट टोपली भरून चंद्राचा प्रकाश किंवा चंद्राच्या प्रकाशाची टोपली भरलेली, असा याचा अर्थ होतो. बास्केटफुल ऑफ मूनलाइट. बघा आता काय सांगितलेलं आहे की विचार करा, खरंच चंद्राचा प्रकाशाचा टोपली भरून कुठे घेता येईल का? इज इट रियल? नो, इट इज जस्ट इमॅजिनेशन. सो in poetry section or in language only there is a lot of scope for imagination. इमॅजिनेशन साठी खूप मोठा स्कोप असतो पोएट्री मध्ये, लँग्वेज मध्ये आणि हे सगळं लिटरेचर मध्येच. तर इमॅजिनेशन मध्ये तुम्ही काय काय लिहू शकता ह्याच्यावरून तुम्ही पोएम लिहायला सुद्धा शिकू शकता. बरं, तुम्हाला लिहायचं जर असेल तर इमॅजिनेशन कशा टाइपचं असलं पाहिजे. वी कॅन ऑल्सो लर्न दिस थिंग फ्रॉम दिस पोएम. या पोएम मधून आपण शिकू शकतो. कुणी विचार तरी केला होता का टोपली भरून चंद्राचा प्रकाश? हा, इमॅजिन करा. बघा, तर पोएटने ते इमॅजिन केलेलं आहे. लेट्स बिगिन. चला सुरुवात करूया. काय म्हणलेले फर्स्ट स्टँजा मध्ये? ओ मून गिव्ह मी मूनलाइट. ओ मून गिव्ह मी मूनलाइट. बास्केटफुल और टू बास्केट्स फुल विथ सीड्स ऑफ मूनलाइट. काय म्हटलेलं आहे? ओ मून गिव्ह मी मूनलाइट, बास्केटफुल और टू बास्केट्स फुल विथ सीड्स ऑफ मूनलाइट. म्हणजे चंद्राला बोललेलं आहे ओ मून. ओ मून हे चंद्रा. तर चंद्रा म्हणजे कोणाचं नाव आहे? चंद्रा म्हणजे मून, चंद्राचं नाव. तर ओ मून म्हणजे चंद्राला उद्देशून बोललेलं आहे. तर मला सांगा, चंद्र परत बोलणार आहे का पोएट सोबत? जर याने चंद्राला हाक मारली ओ मून, चंद्र म्हणाल का यस यस प्लीज? इट कॅन नॉट स्पीक. बोलू शकणार आहे का? नो. इट इज ॲब्स्ट्रॅक्ट थिंग. व्हॉट इज दॅट? ॲब्स्ट्रॅक्ट थिंग और ॲब्सेंट पर्सन. इथे उपस्थित आहे का चंद्र? नाहीये. Can he speak in return? No. Can it reply? No. But still, poets wants to communicate with the moon. So what happens here? We have already seen this is in the first poem. First poem मध्ये आपण शिकलेलो आहे figure of speech apostrophe. Figure of speech कोणती आहे? Apostrophe. Apostrophe figure of speech इथे आहे. आणि ज्या ज्या वेळेला पोएट काय करत असतो, एखाद्या ॲब्स्ट्रॅक्ट पर्सनशी कम्युनिकेट करत असतो, एखादी निश्चित नसलेली एखादी आयडिया असते किंवा पर्सन असतो जो फिरून कम्युनिकेट करणार नाहीये पण इमॅजिन करून कम्युनिकेशन करावं लागतं, त्यावेळेला फिगर ऑफ स्पीच कोणती बनत असते? ॲपॉस्ट्रॉफी फिगर ऑफ स्पीच बनते. आणि इथं फर्स्ट स्टँजा मध्ये तीच फिगर ऑफ स्पीच आहे. व्हॉट इज दॅट? ओ मून गिव्ह मी मूनलाइट. हे चंद्रा, मला चंद्राचा प्रकाश दे. टोपली भरून दे किंवा दोन टोपल्या भरून दे. बास्केटफुल और टू बास्केट्स फुल अँड विथ सीड्स ऑफ मूनलाइट. त्यात आणखी काय असलं पाहिजे? चंद्राचा प्रकाशाच्या बिया असल्या पाहिजेत. सीड्स ऑफ मूनलाइट. आता विचार करा, चंद्राचा प्रकाश टोपलीत येणार कसा, त्याच्या बिया होणार कशा आणि ते भेटणार कसं? पण बट इट इज ऑल इमॅजिनरी. हे सगळं काय आहे? इमॅजिनेशन आहे, इमॅजिनरी आहे. आणि हे सगळं पोएट इमॅजिन करून बोलतो आहे. तर काय म्हटलंय पोएटनी? चंद्राचा प्रकाश मागितलेला आहे. का मागितलेला आहे? व्हाय डज पोएट वांट द बास्केट फुल ऑफ मूनलाइट? त्याला पोएटला ते बास्केट फुल टोपली भरून चंद्राचा प्रकाश का पाहिजे? बघूया. इन द सेकंड स्टँजा, फ्रॉम द सिटी टू माय विलेज, फ्रॉम द सिटी टू माय विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ आय वांट टू शो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाइट. अँड बघा काय सांगितलंय? फ्रॉम द सिटी टू विलेज.
शहरातून खेड्याकडे, फ्रॉम द सिटी टू विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ. पाथ म्हणजे काय? पाथ म्हणजे रस्ता. पाथ म्हणजे काय? पाथ म्हणजे रस्ता. फ्रॉम सिटी टू माय विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना, जो रस्ता जो शहरातून गावाकडे येतो त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना काय करायचं आहे? आय वॉन्ट टू सो. आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स. सो चा अर्थ काय? सो चा अर्थ होतो पेरणे. आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. मला हे जो चंद्राचा प्रकाश आहे या चंद्राच्या प्रकाशाच्या बिया पेरायच्या आहेत, किंवा हा चंद्राचा प्रकाश, छोट्या छोट्या चंद्राचा प्रकाश, मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट, छोटे छोटे चंद्र, छोट्या छोट्या चंद्राचा प्रकाश मला सगळीकडे काय करायचा आहे? त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पेरायचा आहे. असं कोण म्हणतंय? पोएट. पोएट इज टेलिंग दिस that he does want to sow many small small moons of light on the sides of the path from city to village. शहरामधून खेड्याकडे येताना तो रस्ता जो आहे त्या रस्त्यावर त्याला चंद्राचा प्रकाश पेरायचा आहे. का पेरायचा आहे चंद्राचा प्रकाश बरं? बघा, the whole village goes to city daily to work. The whole village goes to city daily to work. सगळं village, whole village, संपूर्ण गाव काय करतंय? The whole village goes. सगळं गाव कुठं जातंय? goes to the city daily. दररोज जातंय शहरामध्ये. what? but for what? कशासाठी जातंय? to work. काम करण्यासाठी सगळं गाव रोज कुठं जातंय? शहरात जात आहे. it becomes on dark its way back. आणि ते सगळं गाव जेव्हा घरी येते, गावातले सगळे लोक कामाला गेलेले जेव्हा घरी येतात संध्याकाळी परत, त्यावेळेला काय होतं? इट बिकम्स डार्क. अंधार होऊन जातो पूर्ण. इट बिकम्स ऑन डार्क इट्स वे बॅक. and on as my village is quite far. काय होतंय सगळं? as my village is quite far. माझं गाव जे आहे ते थोडंसं दूर आहे. as my village is quite far, the route is tough. जो गावाकडे येण्याचा रस्ता आहे, the route. रूटचा अर्थ काय होतो? रूट म्हणजे रस्ता. आणखी एक रस्त्यासाठी काय शब्द पाहिला आपण? रस्त्यासाठी शब्द पाहिला पाथ, रूट. The route is tough. रस्ता कसा आहे? टफ आहे, कठीण रस्ता आहे. The route is tough and full of snakes and scorpions. Snakes म्हणजे काय? साप. Scorpions विंचू. आणि हा रस्ता कशाने भरलेला आहे? साप आणि विंचूंनी भरलेला आहे. गावाकडे जो येण्याचा बराचसा रस्ता आहे तो. Neither bus or nor cart plies. इकडून तिकडे येण्या जाण्यासाठी जे दळणवळणाची साधनं असतात त्याच्यासाठी बसही नाही किंवा एखादी बैलगाडी सुद्धा नाही. प्लाइज म्हणजे छोटी गाडी असते खेचून जाणारी किंवा बैलगाडी, अशी एखादी बैलगाडी सुद्धा नाहीये जी रेग्युलरली त्या रस्त्यावर जाण्या येण्यासाठी एखादी गाडी असेल तर ती गाडी सुद्धा नाहीये. आणि काय नाहीये? बस सुद्धा नाही माझ्या गावाकडे येण्यासाठी. When my father returns home, I am asleep. ज्या वेळेला माझे वडील घरी येतात, when my father returns to home, ज्या वेळेला माझे वडील घरी येतात मी कसा असतो? I am asleep. asleep म्हणजे काय? झोपी गेलेला. when my father returns home, I am asleep. मी झोपलेला असतो असं म्हणतोय तिथं. कोण म्हणतोय? पोएट म्हणतोय. कुणाला म्हणतोय? मूनला म्हणतोय. म्हणजेच काय? तो चंद्राकडे आपलं गाऱ्हाण सांगतो आहे, आपली तक्रार सांगतो आहे. द पोएट इज कंप्लेनिंग टू द मून अबाउट मूनलाइट. चंद्राचा प्रकाश दे. का दे? तर चंद्राचा प्रकाश मला पेरायचा. पेरला तर काय होईल? आणखी प्रकाश येईल आणि रस्ता उजळून निघेल. का करायचा रस्ता तसा? लाईट अँड वे का करायचा आहे? बिकॉज द वे इज टू डिफिकल्ट अँड इज फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पिओज. रस्त्यावर साप विंचू खूप काही कठीण आहे आणि सगळे जण काय असतात? शहरात कामाला जातात. ते घरी येताना त्यांचा रस्ता लवकर अवघड आहे आणि तो अवघड रस्ता सोपा व्हावा म्हणून पोएट काय करतो आहे? मागतो आहे मागणं. कुणाकडे? चंद्राकडे. मग फादर बद्दल सांगितलं when my father returns home I am asleep. जेव्हा माझे वडील घरी येतात तेव्हा मी झोपलेलो असतो. का? because father comes late. वडील फार उशिरा घरी येतात. काय उशिरा घरी येतात? because the road is tough and full of snakes and scorpions. रस्त्यावर साप विंचू आहेत आणि फार कठीण रस्ता आहे म्हणून ते हळूहळू येतात. मग आता बघा, and he goes back early in the morning. वडील काय करतात मग? he goes back early in the morning. वडील पुन्हा रोज सकाळी लवकर जातात. अर्ली, लवकर. वडील काय करतात? अर्ली. अर्ली म्हणजे काय? लवकर. लवकर वडील काय करतात? पुन्हा कामाला जातात. he goes back early in the morning while I am
स्लीपिंग, त्यावेळेला मी कसा असतो, मी झोपेतच असतो. म्हणजे वडील घरी येतात त्यावेळेला पण अस्लीप, झोपी गेलेला. वडील कामाला लवकर जातात अर्ली, त्यावेळेला पण आय एम स्लीपिंग, मी झोपेतच असतो. म्हणजे पोएटची आणि वडिलांची भेट होतीये का? नो. आता इथं तुम्हाला पॉइंट आउट झाला असेल की पोएट कोण आहे? पोएट कोणीतरी लहान मुलगा आहे, हो की नाही? Poet is a child. Poet is considering himself as a child, or poet has composed this poem on the behalf of the child. एखाद्या लहान मुलाच्या वतीने त्यांनी ती पोएम रचलेली आहे आणि त्याच्यामध्ये तो चंद्राला प्रार्थना करतोय आणि म्हणतोय की चंद्राचा प्रकाश दे. आणि चंद्राचा प्रकाश का पाहिजे? तर तो चंद्राचा प्रकाश पेरल्यावरती रस्ता लाईटअप होईल, रस्त्यावर लाईट लागले की वडील लवकर घरी येतील. वडील लवकर घरी का पाहिजे बरं? ओ मून, गिव्ह मी बास्केट फुल ऑफ मूनलाइट. हे चंद्रा, मला टोपली भरून चंद्राचा प्रकाश दे ऑन लोन. ओ मून, गिव्ह मी बास्केट फुल ऑफ मूनलाइट ऑन लोन. मला लोन म्हणून, लोन म्हणजे काय? लोन म्हणजे कर्ज. मला काय दे? चंद्राचा प्रकाश दे. चंद्राचा प्रकाश कसा स्वरूपात दे? कर्ज स्वरूपात दे. कर्ज म्हणून मला चंद्राचा प्रकाश दे. तर ऑन लोन, कर्ज म्हणून चंद्राचा प्रकाश का मागतोय? तर काय दिलंय? आय वॉन्ट टू लाइट द डार्क रूट. जो अंधारा रस्ता आहे, जो डार्क रूट आहे, फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स, कठीण रस्ता आहे, हार्ड आहे, त्या रस्त्याला काय करायचं आहे? आय वॉन्ट टू लाइट दॅट डार्क रूट. मला तो रस्ता प्रकाशमान करून टाकायचा आहे, त्या रस्त्यावरती प्रकाश आणायचा आहे. अँड काय आणायचं आहे? सगळं काय करायचंय? व्हाय? बिकॉज दॅट सो माय फादर रिटर्न्स अर्ली. जेणेकरून काय व्हावं? माझे वडील लवकर घरी यावेत. आणि वडील लवकर घरी आलेले मला असले पाहिजे. मी जागा असताना ते लवकर घरी यावेत. आणि माय फादर रिटर्न्स अर्ली. आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिम अँड स्टोरीज फ्रॉम हिम. आय टू वॉन्ट टू हिअर. मला सुद्धा ऐकायच्या आहेत गोष्टी माझ्या वडिलांकडून. फेरी टेल्स ऐकायच्या आहेत, स्टोरीज ऐकायच्या आहेत, वेगवेगळ्या छान परिकथा, वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी ऐकायच्या आहेत. त्याच्या वडिलांना छान गोष्ट सांगता येते म्हणून त्याला तसं वाटतंय. का? कारण वडिलांनी काहीतरी गोष्ट सांगितली की ती मुलांना आवडते. आपण लास्ट लेक्चर मध्ये डिस्कस केलं. वी हॅव डिस्कस दिस ऑल थिंग इन द लास्ट लेक्चर. अँड युजुअली बेड टाइम स्टोरीज, हू टोल्ड यू? ग्रँडमदर. कोण सांगतंय? सांगितल्या बेड टाइम स्टोरीज? ग्रँडमदर मी. बट समटाइम्स आवर फादर कॅन ऑल्सो टेल व्हेरी वेल स्टोरीज ना. So that times here in this poem the poet's father is telling very nice story, but he cannot tell story to poet because of what? का? Because of why? का नाही करता येते? Because when the father comes home, the writer or the poet is asleep. Poet झोपी गेलेला असतो. तो लहान बाळ आहे, तो दिवसभर खेळून दमला असता की रात्री झोपून जातो. त्यावेळेला वडील उशिरा घरी येतात आणि तो उठायच्या आधी कामावर जातात. मग काय? एवढं सगळं चंद्राचा प्रकाश का पाहिजे आहे? कारण त्याला चंद्राचा प्रकाश करायचा आहे, जेणेकरून वडील लवकर घरी येतील आणि त्याला सुद्धा गोष्टी सांगतील आणि त्याला त्या गोष्टी एन्जॉय करायच्या आहे. द पोएट वॉन्ट्स टू एन्जॉय दोज ऑल बेड टाइम स्टोरीज विथ हिज फादर. आणि बघा पुढे काय सांगितलेलं आहे? ओ मून, गिव्ह मी बास्केट फुल ऑफ मूनलाइट. हे चंद्रा, मला टोपली भरून चंद्राचा प्रकाश दे. ओ मून, गिव्ह मी बास्केट फुल ऑफ मूनलाइट. आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मून ऑन द साइड्स ऑफ द पाथ. मला या चंद्राच्या प्रकाशाच्या बिया ज्या आहेत त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पेरायच्या आहेत. आणि हे सगळं मला पाहिजे आहे. का पाहिजे आहे? वडील लवकर घरी येण्यासाठी. That is the description of the affection between the father and the child. त्या लहान मुलाचं आपल्या वडिलांवर किती प्रेम आहे हे पण दिसतंय त्याच्यातून. अफेक्शन दिसतंय, लव्ह त्यांचं किती आहे, एकमेकांवर प्रेम किती आहे ते दिसतं आहे. आणखी मी लास्ट लेक्चर मध्ये डिस्कस करताना सांगितलं होतं, आय हॅड टेल्ड यू बाय डिस्कसिंग इन द लास्ट लेक्चर दॅट इट इज व्हेरी नेसेसरी टू हॅव parents or to have father and mother's affection to any child for his growth. त्याच्या ग्रोथ साठी, एखाद्या लहान मुलाच्या वाढीसाठी त्याच्या आई वडिलांचं त्याच्या सोबत असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याची डेव्हलपमेंट त्याच्यावर डिपेंड असते. म्हणून इथं त्याला स्टोरी सांगण्यासाठी त्याच्या वडिलांची आवश्यकता त्याला वाटते आणि त्यासाठी तो काय करत आहे? तो चंद्राला मागत आहे, चंद्राचा प्रकाश मागत आहे. तर इथं आपल्याला ह्याच्यामध्ये ही पोएम आपली संपती आहे. हिअर इज द एंड ऑफ दिस पोएम. ही पोएम संपती आहे. पण आपण याच्यात काय काय पाहिलं बरं? एक फिगर ऑफ स्पीच पाहिली ती होती अपॉस्ट्रॉफी. एकच फिगर ऑफ स्पीच होती का? नाही, आणखी काही फिगर ऑफ स्पीच त्याच्यात आहेत. कोणत्या आहेत? अलिट्रेशन सापडेल तुम्हाला त्याच्यात. कुठे सापडेल अलिट्रेशन? अलिट्रेशन काय असतं? वन लेटर इज रिपीटिंग अगेन अँड अगेन अँड इट क्रिएट्स डिफरंट साऊंड. दॅट इज अलिट्रेशन. अलिट्रेशन आहे त्याच्यामध्ये बघा.
द ट्रॅव्हल डाऊन टू द डार्कन रोड, डी पुन्हा पुन्हा आलेलं आहे. पुन्हा द रोड इज फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पिओन्स, एस डबल आलेलं आहे. बरोबर. हे काय होती फिगर ऑफ स्पीच? दॅट वॉज फिगर ऑफ स्पीच अलिट्रेशन. अजून कोणती फिगर ऑफ स्पीच आहे? रिपिटेशन आहे का? आय वॉन्ट टू शो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. स्मॉल शब्द काय आलेला आहे? डबल आलेला आहे. स्मॉल शब्द डबल आला म्हणजे काय झालं? इथं रिपिटेशन झालं एका वर्डचं. मग दॅट इज फिगर ऑफ स्पीच रिपिटेशन. ही फिगर ऑफ स्पीच रिपिटेशन आहे. आपण किती फिगर ऑफ स्पीच शिकलो आतापर्यंत? 1.1 मध्ये 4 शिकलो आणि आता इथं रिपिटेशन ही एक आहे. म्हणजे एक शब्द, वन वर्ड इज रिपीटिंग अगेन अँड अगेन इन अ सेंटेन्स, दॅट टाइम फिगर ऑफ स्पीच हॅपन्स रिपिटेशन. त्यावेळेला रिपिटेशन ही फिगर ऑफ स्पीच बनत असते. त्याच्यानंतर इथे राईम स्कीम वगैरे लावता येते का? कशाला लावता येत असेल तर ते सुद्धा ट्राय करायचं आहे. अँड वी विल डिस्कस नेक्स्ट इंग्लिश वर्कशॉप इन आवर नेक्स्ट लेक्चर. आपण इंग्लिश वर्कशॉप जो आहे तो आपल्या नेक्स्ट लेक्चर मध्ये डिस्कस करणार आहोत. टुडे हियर वी विल स्टॉप इन दिस लेक्चर, बट होमवर्क फॉर यू. तुमच्यासाठी होमवर्क काय आहे तर ही जी पोएम आहे ही एकदा चांगल्या अक्षरामध्ये लिहून घ्यायची आहे तुमच्या नोटबुक मध्ये आणि त्याचा एक फोटो काढून टेक फोटोग्राफ ऑफ दॅट नोटबुक. त्या नोटबुकचा लिहिलेला फोटोग्राफ घ्यायचा आहे अँड अपलोड दॅट फोटोग्राफ ऑन आवर व्हॉट्सअप ग्रुप. द पोएट इज सुनील शर्मा. हु इज द पोएट? सुनील शर्मा. एप्रिसिएशन मध्ये येत असतं. टायटल ऑफ द पोएम इज बास्केटफुल ऑफ मूनलाइट. द पोएट ऑफ द पोएम इज सुनील शर्मा. Actually, that original poem was in a Dogri language and it has been translated from Dogri to English. English मध्ये ट्रान्सलेट केलेले आहे डोगरी मधून. इथे पिंक कलर मध्ये काही क्वेश्चन सुद्धा दिलेले आहेत बघा. टेक्स्च्युअल पोएमचा ज्यावेळेस प्रश्न येईल त्यावेळेस असे क्वेश्चन सुद्धा येत असतात. व्हॉट डज द पोएट विश टू गेट फ्रॉम द मून अँड व्हाय? पोएटला मून कडून काय पाहिजे आणि का पाहिजे? पोएटला मून कडून काय पाहिजे? द पोएट वॉन्ट्स टू विश basket full of moonlight from the moon. And why? Because that his father can return early to his home and that he can tell fairy tales and bedtime stories to him. So that's why poet wants to wish about the moonlight. Moonlight ची wish त्याला आहे आणि त्याला इच्छा आहे. Why is the road from the city to the village is dangerous? Why is the road from the city to village is dangerous? Because the road is difficult and it was full of snakes and scorpions. So and it was huge darkness over that road. त्या रोडवर खूप मोठा darkness होता, अंधार होता. That's why road was very difficult. म्हणून रोड काय होता? खूप difficult होता. त्यानंतर why does the poet wants to his father home early? That his father can tell fairy tales and stories to him ना. त्याचे वडील त्याला गोष्टी सांगू शकतील म्हणून त्याला लवकर वडील घरी पाहिजे. And how do you spend your evening time with your family members? सगळ्यात महत्त्वाचा पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे हा. 1 मार्क साठी येऊ शकत असतो. काय सांगितलं आहे? हाऊ डू यू स्पेंड युअर इव्हनिंग टाइम विथ युअर पॅरेंट्स और विथ युअर फॅमिली मेंबर्स? तुमच्या फॅमिली मेंबर्स सोबत तुम्ही तुमचा इव्हनिंगचा जो स्पेंड टाइम असतो म्हणजे मोकळा वेळ असतो संध्याकाळचा तो तुमच्या घरच्यांसोबत तुम्ही कसा शेअर करता? टीव्ही बघत बसता घरच्यांसोबत? कम्युनिकेशन झालं पाहिजे. इफ यू हॅव एनी क्वेश्चन्स, इफ यू हॅव एनी डाउट्स regarding with your day to day life, you can ask to your parents first. हे पहिले आई वडिलांना विचारायचं, फॅमिली मेंबरशी डिस्कस करायचं. You can ask to teacher also, you can ask to your friend also, you can take advice from your friends, teachers or your parents also. हे सगळं इन्फॉर्मल कम्युनिकेशन तुमच्या फॅमिली मध्ये तुमच्या आई वडिलांसोबत तुमचं झालेलं असलं पाहिजे, व्हायला पाहिजे. सो वी विल स्टॉप हियर इन दिस लेक्चर. आता आपण थांबूया. तर मला सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं तुम्हाला जर काही डाउट्स असतील, इफ यू हॅव एनी डाउट्स यू कॅन डायरेक्टली कॉन्टॅक्ट विथ मी. यू कॅन पोस्ट मेसेज ऑन आवर व्हॉट्सअप ग्रुप और यू कॅन डायरेक्टली मेसेज मी and I will solve those all doubts. ये सभी doubts मी solve करेल. Okay? We will stop here. We will see English workshop in our next lecture. Thank you so much.